सांग, या मंडळीला सांग काय सांग. अरे बाबा नाचतो बघा. पॅटर्न पाहू शकता तुम्ही, खूप छान पॅटर्न आहेत बघा. इथे काढून दाखवलेत आपल्याला. भाई नमस्ते, आपके इधर साडी कितने से स्टार्टिंग होता है? हमारे यहाँ से 230 से साड़ी स्टार्टिंग. ओके, हाई कॉस्ट कितना है? हाई कॉस्ट 3,050 रुपीज. और भाव में 200 रुपयाला बोलतात, पण 150 रुपयाला देणार. आणि कोलंबी कसं काय? 100 रुपयाला वाटा. अजून टाकल द्यायचा म्हणाले बघा. आणि हे बोंबील कसं लावलेत? 100 रुपयाला. आणि यो वाटा कसं काय? 50. तुम्हाला सर्वांना साक्षात नमस्कार. आणि आपल्या जीवन हरिग्राम चॅनेलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी शुभ सकाळ. मंडळी आजचा ब्लॉग असा आहे की आपण चाललेलं आहे आपल्या भाच्याला आणायला. आपल्या बहिणीचा मित्रांनो लग्न सोहळा आहे, तर तुम्हाला लग्नाचे पण व्हिडिओ पाहायला भेटतील आपल्या चॅनेलच्या माध्यमातून. उमरवलेला लग्न सोहळा आहे भारती सिस्टरचा, तर आम्ही जाणार आहे आज. मित्रांनो तल्लाची पण व्हिडिओ तुम्हाला याच ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर आपला भाऊही आहे आणि आपले काका सुद्धा आहेत तिकडे रिक्षामध्ये बसलेले. बघा रिक्षा काढलेली आहे. तर चला मित्रांनो, आता बहिणीच्या इथं गेलं की भेटूया तुम्हाला. चला नंतर भेटतो. आपले फायनली आपण शिर्डोनला पोहोचलेले आहे बघा. आणि आपल्याला बघा आता गेट खोलायला कोणाला दाखवून तुम्हाला बघा. आमचा वेलकम स्वागत करण्यासाठी बाबू आलेले बघा. गेट खोलायला. प्लेन कोणाला? चला काय आणले बा? आंबा. आंबा आणले गे. मम्मीला दे आंबा. आता धर. चला गेला घेऊन. दे खाला बा आता. तुला नाही ते प्रेम आहे बघा मित्रांनो. स्वतः काही नाही पण मामाला देत. मामा वाचायचं प्रेम. हे बाबू कुठे येणार आहे तू आज? कुठं? हरिग्राम बोल. बोल हरिग्राम बोल. झोपाली वाटत? झोप झोपाली तुला? हरिग्राम बोल मामाला. बोल हरिग्राम. हरिग्रामला दाखव म्हणा गाड्या. गाडी दाखव. कुठे? बाबू. ए बाबू म्हणा म्हणा म्हणा. डम्पर ये. अरे बाबा डम्पर ये. आजू काय आहे बाबू? आजू कुठली गाडी आहे? आजूक दाखव मला दुसरी गाडी. किती गाड्या आहेत तुझ्या? डम्परचा मोहर ना बाबू. तुम्ही मातीला का जा डम्परचा? हा बघा काय सांगतो बघा. आता बाबूचं आमचं काम कसं असतं माहित का? मंडळी खेळली आणली ना, 2 दिवस ठेवणार नाही. तिसरे दिवस मोरून पशाल. आता ही डम्पर बघा, त्या दिवसच आणली. आता लगेच तोडून टाकली. असं आहे आमचा बाबू. जिनेत नाही रे, खाली फेकून देतो ना. काय सांगतो तू? काय सांगतो? काय सांगतो बाबा? सांग ना यांना. सांग या मंडळीला. सांग काय सांग. अरे बाबा नाचतो बघा. बाबू नाचतोय. बाबू नाचतोय का? कसं नाचतं? बाबू ये इकडं. बाबू बाबू बाबू. हे आता कुठे चालले तू? कुठे चालले? मामाची चाललो. मामांची तू चाललो. सांग बाबू कसं बोलतो तू? चाललो बाबा. बोल बाबू. सांग मामांची. हे बाबू यांना सांग. यांना सांग. यांना सांग बाबू कुठे चाललो? इकडे सांगे. इकडे सांगे. डम्पर विंपर आहे सगळा भरले बघा. हे बघा याच्यामध्ये डम्पर आहे सगळं. त्याला खायला लागतं ना राईस. त्याच्यामुळं मागे घेतलेलं आहे. राय तर नाही घेतलं ना. परत तिकडे लढून धिंगाणं करील. असं पोर काय आमचं? हे प्लेन पाहिजे तुला बाबाने. प्लेन आणले. प्लेन आता आहे ना मंडळी. आम्ही प्लेन सुद्धा आणलेला आहे. विमान. विमान सुद्धा आणले बाबू. विमान बोलतो बाबू. प्लेन. एरोप्लेन. एरोप्लेन कसा उडतो? एरोप्लेन कसा उडतो? प्लेन कसा असा उडतो?
काही बघा मॉस्कोन इच काय घेतलेलं आहे, चला गावाला जाऊया. बघा ह्याने पण घेतले. आता म्हणलेली हा कपडे आहेत ना सिस्टरचे आहेत. आता आम्ही चाललो गाडीमध्ये ठेवायला. चला आता पनवेलला पण आपल्याला मित्रांनो थोडीशी खरेदी वगैरे करायची आहे. तर त्याच्या निमित्त मी पण आलो होतो काकासोबत. आणि आमच्या बाबूला पण कपडे वगैरे घ्यायचे आहेत, ते पण घेऊ तिथं पनवेलला शॉपिंग बघायला भेटेल तुम्हाला. चला चला बाबू बाय करतो. बाय बाय बाय. बाबू कोण आहे? कोण चियू सांगते. चियू चिव बाय करतो. बाय. कुठे जाऊ मामाचे जाऊ. बाबू कोण आहे? कोण आहे? बायकर बायकर राहिला. नाही तर आम्ही आता रिक्षा मध्ये बसलेलो आहे. बघा बाबू आहे आपला बहिणी आणि भाऊ. चला आता चिडून मधून निघलेलो आहे. आता पनवेलला जाऊ आपण शॉपिंगला. बाबूला शॉपिंग टाइम. चला आता पनवेल कपडे नाही. बाबूला आहे ना आमच्या मोठ्या मोठ्या गाड्या बघायला लय आवडतात गाड्या. याची मजा बघा. याला लय आवडत जेसीबी. बघा जेसीबी बघायसाठी बघा कसा एवढा वाटतो. बघ काय काय जेसीबी. दिवस बाबू काय दी काय दी बस आहे दी. आणि तुला काय पट्ट जेपी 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 कुठे आहे तुझी? कुठे आहे जेपी? हा कुठे बस काय दी बाबू काय दी काय कुठनं जात ट्रेन तुला माहित आहे? तिकडून बघा तिकडं रेल्वे पटरी आहे ना त्याला माहित आहे तिथून ट्रेन जात म्हणून. दाखवत बघा तुम्हाला तिकडं. चला गाईज आपली आता गाडीची सीएनजी भरून झालेली आहे. चला आता बसूया गाडीमध्ये. चला अरे फेमस ठिकाण लेडीज लोकांसाठी शॉपिंग करण्यासाठी फेमस ठिकाण आहे वाडाचं. आता सिस्टरला पाहिजे बांगड्या तर बांगडे घ्यायला चाललेलं आहे. बघा हा दुकान आहे. चला आता दुकानामध्ये जाऊया. चला आता हे बांगडे घ्यायला गेलंच बघा आई तशी पूर्ण. बघा लेडीज लोकांनी टिकल्यांपासून काजल विजल सगळ्या गोष्टी भेटतात बघा इथे. गळ्यातले हार वीर पाहू शकतात तुम्ही. क्लिप आहेत. भरपूर साहित्य आहे बघा मंडळी इथे पाहू शकतात. लेडीज लोकांसाठी फेमस ठिकाण म्हणजे वाड्याचं झाडचे इथं ते गेले बघा. तर काका आहे आपल्या सोबत. काका आणि सिस्टर आली. सिस्टर काय घेतला? बांगडे घेतला. दाखव काहीच बघा. ह्या बांगड्या घेतलेल्या आहेत बघा. हे बघा ह्या कलर डझन एक डझन मंडळी आपले बांगडे वगैरे घेतलेले सिस्टरनी. चला आता कपडे घ्यायला जाऊ. घ्यायला हवे आता सिस्टर चालले चाली घ्यायला. लॉटल दुकान कोणतं आहे? दुकान आहे फेमस दुकान. साडे घ्यायला बहुतेक लेडीज लोक इथे येत असतात. तुम्हाला सारे वाटेल बघा. चला आता पुढे गेले. पण दुकानामध्ये आलेलं बघा येतशी म्हणेल तुम्हाला. बघा 260 पासून 300 पासून स्टार्टिंग आहे. 350
बघा या साड्या आहेत बघा मस्त या अंकल. आता आपली सिस्टर गेलेली पुढं. भाई आहे देखो भाई. भाई नमस्ते. आपके इधर साड़ी कितने से स्टार्टिंग होता है? हमारे यहाँ से 230 से साड़ी स्टार्टिंग. ओके. हाई कॉस्ट कितना है? हाई कॉस्ट 3,050 रुपीज. और भाव में कैसा है? मतलब फिक्स भाव है? फिक्स है क्या? बघा गाइस हे कैसा आहे? ये 350 म्हणले बघा. हा 350 ला आहे. और आपके हात मे कितने मे? म्हणले बघा हा पूर्ण रॅकेट आहे ना, पूर्ण 350 आहे बघा. दादांनी माहिती तशी 1,050 प्राइस मध्ये भेटेल तुम्हाला साड्या तिथे बघा पूर्ण. मंडळी बघा तुम्ही साड्या कारलेल्या आहेत दादानी. दादाला आता विचारतो काय प्राइस आहे. दादा दादा याची प्राइस काय आहे? मंडळी बघा 850 ला भेटणार. हे बघा पॅटर्न पाहू शकता तुम्ही, खूप छान पॅटर्न आहेत बघा. इथे काढून दाखवलेत आपल्याला. नक्कीच आहे इथे मंडळी, तुम्ही हे पण पाहू शकताय. खूप छान आहे बघा. गाईज बघा आता आपल्या सिस्टरनी भरपूर सारे साड्या कारलेल्या आहेत बघा. आता बघू कुठली चॉईस करते. खूप साऱ्या बघा. हे बघा किती पॅटर्न काढलेत बघा, तुम्हाला दिसत असतील बघा. मंडळी बघा तुम्हाला ना 101 इथे साड्या तुम्हाला पाहायला भेटतील. खूप छान पैकी साड्या आहेत बघा. आता सिस्टरनी आपली ती चॉईस केलेली आहे. तिला काय बोलतात, कोणती साडी म्हणजे काय? म्हणले बघा काठ पदर मध्ये चॉईस केलेली आहे बघा. म्हणले आम्ही नेहमी आहे ना इथेशीच येतो या दुकानामध्ये. लग्न सीझन असला तर इथेच म्हणजे फेमस ठिकाण आहे. स्वस्त भेटतात ना एकदम. पनवेलचं मंडळी हा दुकान आहे ना, खूप फेमस आहे. चला आता एक खरेदी तर झालेली आपली, चला नंतर भेटते तुम्हाला. बघा आता अंकल आता पैसे देत आहे तिथे. 1,050 ची साडी घेतलेली आपण. चला बिल वगैरे देत आहे बघा. आमची मंडळी खरेदी करून निघाली का ना, साडी घेतली मस्त आहे की बघा दुकान. चला चला आता गाडी बघा मित्रांनो, पुढे पार्किंग केलेली आहे आपण. हा तलाव इकडे पनवेलचा. मंडळी बघा 200 रुपयाला बोलतात पण 150 रुपयाला देणार. आणि कोलंबी कसं काय? 100 ला वाटा. अजून मंडळी बघा 100 ला वाटा आहे. आणि हे कसं आहे? पापलेट 250 रुपयाला. हे बघा काकी येत. काकी काय काय आपले बागड? काकी बागडे कसे काय लावलेत आज? 100 ला वाटा. आणि हे बोंबील कसे लावलेत? 100 ला. आणि यो वाटा कसं काय? 50 रुपये. बघा मंडळी इथे, मंडळी बघा इथे पण जिवंत मासे आहेत बघा, पाहू शकतात तुम्ही. उद्या आता बघताव बाबू काय हे बा पिश बा पिश. हे बघा इथे मावशी काय काय आहे तुमच्याकडे? हे कसं काय? 160 रुपये किलो. मंडळी बघा 160 रुपये किलो रोहू आहे. शिवरा कसं आहे? 150 रुपये किलो. हा 150 रुपयाला. मंडळी बघा इथं सुरमा सुद्धा आहे. आता सुरमा विचारू आपण. सुरमा कशी आहे? 250 रुपये. बघा 250 रुपयाला जोडी. शिवण मासे भरपूर. 150 रुपयाला का? म्हणाले बघा 150 रुपयाला शिवडा आहे. आता बोललेला जेवणाला. एक लावते
चला या इथे शिवण छोटे छोटे कोलंब वगैरे आहेत बघा. या आजी आपली आजी काय काय आहे तुमच्याकडे? आंबारी आहे, करती आहे, 50 वाटा जाऊला, 50 वाटा बघा मंडळी, 150 रुपये बघा मंडळी, 50 रुपये वाटा, 150 रुपये वाटा बघा. मस्त आहे की मासे आहेत, आपण येऊ नंतर मार्केट. चला आता हे गेलेत बघा मार्केटमध्ये, एंट्री केलेली आहे आपण. चला आता बघू कुठल्या दुकानामध्ये जायत आहे बघा. पुढं मंडळी बघा, पुढं आहे ना आपला भाऊ, बहिणीस आणि काका चाललेत पुढं. लकद एक दिवसच घालू आपण. चला आता गाईज पुढे पुढच्या दुकानामध्ये बघू. बाबू साठी कपडे चाललं, हा सुरू मार्केटच आहे बघा. ते कपडे भेटतात, तुम्ही येऊ शकता इथे कपडे पाहिजे असतील तर. छोट्या मुलांसाठी पण आहेत बघा इथे. ट्राय चालू आहे, ब्लॅक शर्ट आहे ना चॉईस केलेलं आहे आपण. मंडळी बघा चॉईस अशी केलेली आहे, हल्दीला आहे ना आपला ड्रेसिंग असेल ना ब्लॅक असणार आहे, तर त्याच्यामुळं ब्लॅक शर्ट आपण बाबूला घेतलेला आहे इथे बघू. इकडे चालू आहे काहीतरी मॅचिंग मॅचिंग करून जाणार आहेत बहिणीसला का सगळे. चला आता भाई बघा, आता ब्लॅक कपडे आहेत ना याला आपले बाबूला शूट होतानच, कारण की आशा दिसतो बाबा तुझ्या पण का. मी ना बाबूसाठी एक चॉईस केलेला आहे शर्ट, ब्लॅक शर्ट त्याला या दादांकडून घेतलेला आहे, आणि मंडळी बघा मामाकडून बाच्याला गिफ्ट आहे लग्नासाठी. मंडळी बघा हा शर्ट काढलेला, आता बघू काकांना कोणता चॉईस होतोय. बघा मंडळी ते शर्ट आणि पॅन्ट आपण चॉईस केलेली आहे काकाने. दाखव दाखव ते दाखव कपडा. मंडळी बघा पॅन्ट आणि शर्ट चॉईस केला लग्नासाठी पडवासाठी दादाच्या दुकानामध्ये. बघा मंडळी बघा दुकानामध्ये कपडे पाहू शकतात तुम्ही, खूप छान कपडे आहेत बघा. चला आता आपली खरेदी झालेली बघा.